कोथिंबीर कापून घेतलेली आहे, छोटा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया। मिरची पावडर आणि हळद जर डायरेक्ट अंड्यामध्ये घातली तर ते सरळ मिक्स होत नाही, त्याचे गुठळे होऊन राहतात। त्यामुळे आपण कोथिंबीरमध्ये आधी घालून ठेवलंय 3 अंडी। सगळं मिक्स करून घेऊया। अंड्याचं मिश्रण रेडी आहे। आता आपण मशरूम ऑमलेट करून घेऊया। बटर घालूया। 6 बटन मशरूम्स घेतलेले आहेत, एकदम बारीक स्लाइस करून घेतले, ते सॉटे करून घेऊया। गॅस लोवर ठेवला आहे। थोडं मीठ घालूया। मशरूम्सना पाणी सुटायला लागलंय, आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। मशरूम्स ऑलमोस्ट होत आलेत। एक छोटा कांदा घालूया, एकदम छोटा कांदा घेतलेला आहे इथे। थोडंसं मीठ, लाल मिरची पावडर, थोडं परतून घेऊया। आता कांदा घातल्यावर 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत। थोडंसं बटर घालूया। कांदा आणि मशरूम सगळं पसरून घेऊया पॅनवर। गॅस लोच ठेवलेला आहे। अंड्याचं मिश्रण घालून घेऊया। आता याच्यावर झाकण घालून घेऊया आणि हे स्लो ते मीडियम गॅसवर शिजवून घेऊया। आता स्लो गॅसवर 3 मिनिटं झालेली आहेत। झाकण काढून घेऊया। व्यवस्थित ह्याला पॅनपासून सोडून घेऊया, परतून घेऊया। दुसऱ्या साइडनी पण स्लो गॅसवर 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया। दुसऱ्या साइडनी पण स्लो गॅसवर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आता मशरूम ऑमलेट रेडी आहे, काढून घेऊया। मशरूम अंडा ऑमलेट रेडी आहे। करायला खूप सोपा आहे आणि खूप चविष्ट पण लागतं। तर अशा प्रकारे हा ऑमलेट तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कळवा कसं होतं ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।